Good morning, dear student. Welcome back once again to all of you. Student, in the last lecture, I have been started with the syllabus of our unit 3. In the last lecture, I have been completed the first point from our unit 3. The first point which I have been completed in a last lecture, that was post-approval CMC regulatory affair. Post-approval CMC regulatory affair, हा पहिला पॉइंट होता आपल्या युनिट 3 मधला आणि तो पॉइंट मी कंप्लीट केलेला आहे. आज आपण सुरू करूया नवीन पॉइंट, द न्यू पॉइंट ॲज पर अवर सिलॅबस विच वी हॅव टू स्टार्ट टुडे, दॅट इज इंट्रोडक्शन अँड द डिटेल्स ऑफ MHRA. इंट्रोडक्शन अँड द डिटेल्स ऑफ MHRA. या पॉइंटमध्ये आपल्याला MHRA बद्दल जाणून घ्यायचं आहे. परत मी तुम्हाला सांगितलं होतं की MHRA काय आहे. MHRA युनायटेड किंगडमची रेग्युलेटरी बॉडी आहे. MHRA इज अ रेग्युलेटरी बॉडी ऑर द रेग्युलेटरी एजन्सी ऑफ अ युनायटेड किंगडम. आणि जर का आपल्याला एखादा फार्मास्युटिकल प्रोडक्ट UK मार्केटसाठी रजिस्टर्ड करून घ्यायचा असेल, जर का आपल्याला एखादा फार्मास्युटिकल प्रोडक्ट UK मार्केटसाठी जर का आपल्याला रजिस्टर्ड करून घ्यायचं असेल, तर त्यासाठी आपल्याला MHRAचे गाईडलाईन्स फॉलो करावे लागतील. MHRAचे रूल्स अँड रेग्युलेशन समजून घ्यावे लागतील. तर या लेक्चरमध्ये मी तुम्हाला तेच सांगणार आहे, दॅट व्हॉट आर द डिफरंट रूल्स अँड रेग्युलेशन्स विच वी हॅव टू अडॉप्ट if we want to register our pharmaceutical product for the UK market, what are the different rules and regulations, what are the guidelines of MHRA, that we have to study in a detail. Okay student, so I am going to start with this particular point, that is the MHRA. Now have a look over this particular slide, over this particular presentation. In this particular presentation, first of all, what does MHRA stands for? MHRA stands for Medicines and Healthcare Product Regulatory Agency. MHRA stands for Medicine and Healthcare Product Regulatory Agency. It is a one of and the regulatory agency for the United Kingdom. मागच्या लेक्चरमध्ये किंवा पहिल्या लेक्चरमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की प्रत्येक देशाची एक रेग्युलेटरी बॉडी असते, एक रेग्युलेटरी एजन्सी असते, जी फार्मा रिलेटेड रूल्स अँड रेग्युलेशन गव्हर्न करते. फॉर एक्झाम्पल, TGA इज द रेग्युलेटरी बॉडी ऑफ ऑस्ट्रेलिया, MCC इज द रेग्युलेटरी बॉडी ऑफ साऊथ आफ्रिका, USFDA is the regulatory body of United States of America, CDSCO is the regulatory body of India, त्याच प्रकारे MHRA is the regulatory body of United Kingdom. The second point तेच आहे आता, it is said to be a regulatory body or the regulatory agency of United Kingdom. Third point, what is MHRA? MHRA is the governmental body which was set up in the 2003. MHRA is said to be the governmental body of United Kingdom which comes into the existence in the year of 2003. And what does this MHRA perform? The MHRA brings together the functions of MCA and MDA. MCA आणि MDA हे दोन एजन्सी होत्या युनायटेड किंगडम मधल्या, आणि या दोघं एजन्सीच्या फंक्शन्स जे आहेत दे आर गेट इंटिग्रेटेड टुगेदर. या दोघं एजन्सीचे जे वर्कआउट होतं, या दोघं एजन्सीचे ज्या ड्युटीज होत्या, that duties are come together, that duties are get integrated together, or I can say the function of MCA and MDA, he doon agencies hai, ya dohe agencies je functions hai, they comes together under the name of and the MHRA. MCA stand for Medicine Control Agency, while MDA stands for Medical Device Agency. Student, try to understand, tisra point, he doon agency hai United Kingdom cha, या दोघं एजन्सीचे फंक्शन्स जे आहेत दे कम्स टुगेदर, दे आर इंटिग्रेटेड टुगेदर अंडर द नेम ऑफ अँड द न्यू रेग्युलेटरी एजन्सी, अँड द नेम ऑफ दॅट न्यू रेग्युलेटरी एजन्सी इज MHRA विच कम्स इन टू द एक्झिस्टन्स इन द इयर ऑफ 2003. चौथा पॉइंट, दिस वन, MHRA इन्क्ल्यूड्स द रेग्युलेशन्स रिलेटेड टू द मेडिसिन्स अँड द मेडिकल डिव्हायसेस विच आर यूज्ड इन द हेल्थ केअर अँड इन्व्हेस्टिगेशन ऑफ द हार्मफुल इन्सिडन्ट्स. Now what does MHRA includes? MHRA includes the rules and regulation in concern of the medicines and in concern of the medical devices which they are going to use for the healthcare programs in a United Kingdom. Means whatever the medicines and the medical devices are used in a United Kingdom as a part of and the healthcare program, so in concern of that medicines and the medical devices, the rules and regulations are designed, the guidelines are designed by the MHRA. Last point in this particular slide, this is the last point. MHRA also looks after the blood and the blood products which are working with the blood services in the United Kingdom. Means it is not like that MHRA only looks after the medicine and the medical devices, but it also looks after the blood and the blood products which are used in the blood services in United Kingdom. Okay, next slide, second slide. Hoping that from the first
स्लाइड यू अंडरस्टैंड द इंट्रोडक्टरी पार्ट इन कंसर्न ऑफ एमएचआरए. एमएचआरए का है, एमएचआरए एक रेगुलेटरी एजेंसी है विच वॉज वर्किंग फॉर द यूनाइटेड किंगडम. एमएचआरए डेवलप्स द रूल्स एंड रेगुलेशन इन कंसर्न ऑफ द मेडिसिन एंड द मेडिकल डिवाइसेस. MHRA brings together the function of MCA and MDA. MCA and MDA, these are the two agencies of United Kingdom, that is the medicine control agency and the medical device agency. Okay, now this was in the second slide in front of you. Requirements for registration in the UK. Student, if you want to register your pharmaceutical product in the market of United Kingdom, जर का तुम्हाला तुमचा pharmaceutical product UK market मध्ये registered करून घ्यायचा असेल, UK market मध्ये marketing करायची असेल तुमच्या product ची, तर त्यासाठी काय काय regulatory requirements आहे ते आपल्याला इथे समजून घ्यायचे. पहिला point कडे लक्ष असू द्या. First point, basically a license is required, that is a marketing authorization is required from MHRA before any medicine can be used to treat the people in the United Kingdom. जर का तुम्हाला तुमचं प्रोडक्ट युके मार्केटमध्ये लॉन्च करायचं असेल, जर का तुम्हाला तुमचं प्रोडक्ट युके मार्केटमध्ये लॉन्च करायचं असेल, तर तुम्हाला त्यासाठी लायसन घ्यावं लागेल. आणि तो लायसन तुम्हाला कोण देणार आहे? दॅट लायसन विल बी इश्यूड फ्रॉम द एमएचआरए. एमएचआरए विल इश्यू द लायसन फॉर द मार्केटिंग ऑफ युअर प्रोडक्ट इन द युके मार्केट फॉर द ट्रीटमेंट्स ऑफ पीपल. ओके, सेकंड पॉईंट, लायसन वॉज ग्रांटेड ओनली वेन द प्रोडक्ट मीट्स द हाय स्टँडर्ड्स ऑफ क्वालिटी, सेफ्टी अँड एफिकसी. तुम्हाला एमएचआरए लायसन कधी देणार आहे? When your pharmaceutical product meets the highest standards of quality, safety and efficacy. जे कुठलं प्रोडक्ट तुम्ही यू के मार्केटसाठी रजिस्टर्ड करू इच्छिता, जर का त्या प्रोडक्टकडे हाय स्टँडर्ड्स ऑफ क्वालिटी, सेफ्टी अँड इफिकसी असेल, तेव्हाच तुम्हाला एमएचआरए लायसन अप्रूव्ह करून देईल किंवा लायसन इश्यू करून देईल. आणि त्या लायसनच्या आधारावर मग तुम्ही तुमचं प्रोडक्ट यू के मार्केटमध्ये विकू शकतात किंवा मार्केटिंग करू शकतात. ओके, थर्ड पॉईंट, MHRA also impose a strict standards on the manufacturers and the wholesalers of medicinal products and the medical devices. Try to understand. It is not like that we are following the rules and regulations of the MHRA, but according to the MHRA guideline anusar bares ashe strict rules and regulation aplya product var lagun jatat jene karun apan tya market la UK market madhe apan tya product la UK market madhe launch karu shakto. तर लक्षात घ्या, तिसरा पॉईंट, एमएचआरए अल्सो इम्पोज द स्ट्रिक्ट स्टँडर्ड्स अँड द स्ट्रिक्ट रूल्स अँड रेग्युलेशन्स ओव्हर द मॅन्युफॅक्चरर्स अँड द होलसेलर्स ऑफ मेडिसिनल प्रोडक्ट अँड द मेडिकल डिव्हायसेस. फोर्थ पॉईंट, द ऑथरायझेशन प्रोसेस फॉर डिव्हायसेस इज डिफरंट फ्रॉम द प्रोसेस ऑफ मेडिसिन. मग ॲज आय टोल्ड यू, मी आधीपासून तुम्हाला सांगत आलो आहे की एमएचआरएने दोन एजन्सीजचे फंक्शन एकत्र आणले. कुठले ते दोन एजन्सी? एक मेडिसिन कन्सर्न एजन्सी आहे आणि दुसरी जी आहे मेडिकल डिवाइस कन्सर्न एजन्सी आहे. तर मेडिसिनल प्रोडक्ट जर का तुम्हाला युके मार्केटमध्ये लॉन्च करायचं असेल, तर त्याच्यासाठी लायसन घेण्यासाठी वेगळी पद्धत आहे. आणि जर का मेडिकल डिवाइस जर तुम्हाला मेडिसिनल प्रोडक्ट लॉन्च करायचं असेल, तर त्याच्यासाठी लायसन घेण्यासाठी वेगळी पद्धत आहे. आणि जर का मेडिकल डिवाइस तुम्हाला लॉन्च करायचं असेल, तर त्यासाठी ऑथरायझेशनची जी प्रोसिजर आहे ती वेगळी आहे, किंवा ऑथरायझेशन प्रोसेस जी आहे ती वेगळी आहे. चौथ्या पॉईंटकडे परत लक्ष असू द्या. द ऑथरायझेशन प्रोसेस मीन्स the licensing process for the medical device is different from the authorization process of the medicine. Means, as I told you, device ani product, medical device ani medical product doghansathi authorization process vegvegli ahe, ya chautya point varna aplyala lakshat yet ahe. Fifth point, once approval is granted from MHRA, post monitoring is also essential. Ata according to the guideline of MHRA cha guideline anusar, जर का तुम्हाला एकदा एमएचआरएने लायसन देऊन दिलं, जर का तुम्हाला एमएचआरएने एकदा लायसन्स देऊन दिलंय की तुम्ही आता तुमचं प्रोडक्ट असेल किंवा तुमचं डिव्हाइस असेल ते युके मार्केटमध्ये तुम्ही विकू शकतात, युके मार्केटमध्ये तुम्ही लॉन्च करू शकतात, तर एमएचआरएकडनं लायसन भेटल्यानंतरही आपल्याला अकॉर्डिंग टू द एमएचआरए गाईडलाईन आपल्याला पोस्ट मार्केटिंग सर्व्हिलन्स पण करावं लागेल किंवा पोस्ट मॉनिटरिंग सुद्धा करावी लागेल. Post monitoring is also essential once you have the permission for marketing of your product, for marketing of your device in the UK market. Moving on toward the next slide, student. To begin with the process of getting authorization from MHRA, applicant has to apply toward the MHRA for the clinical trial study. Ata ya point kade lakshya sudhaya. Ya point anusar, jar ka tumhala MHRA kadna license hava asel ki tumhi tumcha products किंवा तुम्ही तुमच्या डिव्हाइसचं
मार्केटिंगला स्टार्ट करतायत किंवा मार्केटिंगला स्टार्ट करायचं आहे तुम्हाला युके मार्केटमध्ये, तर त्यासाठी तुम्हाला एमएचआरएकडे एक ॲप्लिकेशन द्यावं लागेल. आणि तो ॲप्लिकेशन कसल्या संदर्भात असणार आहे? द ॲप्लिकेशन इज इन कन्सर्न ऑफ अँड द क्लिनिकल ट्रायल. इट इज नॉट लाईक दॅट की तुम्ही ॲप्लिकेशन करताय डायरेक्ट लायसन्ससाठी की आम्हाला आमचं प्रोडक्ट युके मार्केटमध्ये लॉन्च करायचं आहे त्यासाठी आम्हाला लायसन हवं आहे. आधी तुम्हाला एमएचआरएकडनं परमिशन घ्यावी लागेल की जो कुठला प्रोडक्ट तुम्हाला युके मार्केटमध्ये लॉन्च करायचा आहे ना, त्याचं तुम्हाला आधी क्लिनिकल ट्रायल स्टडी करावी लागेल. क्लिनिकल ट्रायल स्टडी जर का तुमची सक्सेसफुल झाली त्यानंतर तुम्हाला एमएचआरए लायसन इश्यू करून देतोय की आता तुम्ही तुमच्या प्रोडक्टचं मार्केटिंग युके मार्केटमध्ये करू शकता. स्टुडंट ट्राय टू अंडरस्टँड मला या पॉईंटमध्ये काय एक्सप्लेन करायचं. या पॉईंटचा अर्थ असं होतोय की जर का आपल्याला आपला फार्मास्युटिकल प्रोडक्ट युके मार्केटमध्ये विकायचा असेल तर असं नाही की आपण डायरेक्टली त्यांच्याकडे लायसन्ससाठी अप्लाय करू. आपण त्याच्याकडे अप्लाय कशासाठी करणार आहे? वी आर गोइंग टू अप्लाय टुवर्ड द एमएचआरए इन ऑर्डर टू स्टार्ट अप अवर क्लिनिकल ट्रायल स्टडी. आपल्याला सुरुवातीला क्लिनिकल ट्रायल स्टडी करावी लागेल आपल्या फार्मास्युटिकल प्रोडक्टच्या संदर्भात. जर का आपली क्लिनिकल ट्रायल स्टडी सक्सेसफुल झाली, आपण आधी काय करतोय? आधी आपल्या प्रोडक्टच्या संदर्भात क्लिनिकल ट्रायल स्टडी करतोय. आणि जर का आपल्या प्रोडक्टची क्लिनिकल ट्रायल स्टडी सक्सेसफुल झाली त्यानंतर एमएचआरए आपल्याला लायसन्स देतात आणि एमएचआरएवाल्यांनी दिलेल्या लायसन्स अनुसार मग आपण काय करू शकतो? वी कॅन स्टार्ट अप विथ द मार्केटिंग ऑफ अवर प्रोडक्ट, वी कॅन स्टार्ट अप विथ द मार्केटिंग ऑफ अवर डिवाइस इन द मार्केट ऑफ युनायटेड किंगडम. जस्ट अ मिनिट स्टुडंट. I will come back within 2 minutes, okay? थँक यू स्टुडंट फॉर वेटिंग ऑन लाईन. ओके, सो ॲज आय टोल्ड यू, जर का आपल्याला एमएचआरएकडनं लायसन हवं असेल आपल्या प्रोडक्टच्या मार्केटिंगसाठी, तर आपण डायरेक्टली लायसन्ससाठी अप्लाय करत नाही. आपण आधी अप्लाय करतो आहे क्लिनिकल ट्रायल स्टडीसाठी. आपण आपली आपल्या प्रोडक्टच्या संदर्भातली क्लिनिकल ट्रायल स्टडी ला स्टार्टअप करू. आणि जर का आपली क्लिनिकल ट्रायल स्टडी सक्सेसफुल झाली, त्याचे जे काही रिझल्ट आहेत ते सॅटिस्फॅक्टरी रिझल्ट जर का आले, तर त्या क्लिनिकल ट्रायल स्टडीच्या रिझल्टच्या आधारावर आपल्याला लायसन्स दिलं जातं आणि त्यानंतर आपण आपला प्रोडक्ट युके मार्केटमध्ये लॉन्च करू शकतो. ओके, आता पुढचं पॉईंट स्टुडंट, दिस वन. बेसिकली टू टाईप्स ऑफ द ॲप्लिकेशन्स आर यूज्ड टू अप्लाय फॉर द स्टार्टअप ऑफ क्लिनिकल ट्रायल इन द युके. दोन प्रकारचे ॲप्लिकेशन आपल्याला करता येतील जर आपल्याला आपल्या प्रोडक्टचं क्लिनिकल ट्रायल स्टडीला स्टार्टअप करायचं असेल युके मार्केटमध्ये. तर दोन प्रकारचे ॲप्लिकेशन्स आपण करतो. पहिला ॲप्लिकेशन जो आहे दॅट इज कॉल्ड ॲज अन द फुल ॲप्लिकेशन. द फर्स्ट ॲप्लिकेशन इज कॉल्ड ॲज फुल ॲप्लिकेशन, वाईल सेकंड ॲप्लिकेशन इज कॉल्ड ॲज अन द ॲब्रिवेटेड ॲप्लिकेशन. आता फुल ॲप्लिकेशन म्हणजे काय? ॲप्लिकेशन फॉर अ न्यू ॲक्टिव्ह सबस्टन्स इज कॉल्ड ॲज अन द फुल ॲप्लिकेशन. जर का आपण अशा प्रोडक्टचं किंवा अशा ड्रग मॉलिक्युलचं मार्केटिंग अप्रुव्हल पाहिजे, जर का आपल्याला किंवा जर का आपण अशा ड्रग मॉलिक्युलचं मार्केटिंग अप्रुव्हलसाठी रिक्वेस्ट करतोय जो ड्रग मॉलिक्युल आजपर्यंत युके मार्केटमध्ये लॉन्च केला गेलेलाच नाही, असा ड्रग मॉलिक्युल जो आजपर्यंत युके मार्केटमध्ये लॉन्च केला गेलेलाच नाही आहे, असा नवीन ड्रग मॉलिक्युलसाठी जर का आपण परमिशन पाहिजे आपल्याला, तर त्यासाठी जो आपल्याला ॲप्लिकेशन करावा लागेल तो ॲप्लिकेशन असणार आहे फुल ॲप्लिकेशन. स्टुडंट या पॉईंटवरनं लक्षात घ्या, फुल ॲप्लिकेशन म्हणजे काय? ॲप्लिकेशन फॉर द न्यू ॲक्टिव्ह सबस्टन्स इज कॉल्ड ॲज अन द फुल ॲप्लिकेशन. मीन्स दॅट ॲक्टिव्ह सबस्टन्स has been not launched in the UK market till up to that date. त्या तारखेपर्यंत तो नवीन मॉलिक्युल युके मार्केटमध्ये आलेलाच नाही आहे. आणि अशा नवीन मॉलिक्युलसाठी जर का तुम्ही अप्लाय करत असाल तर त्यावेळेस तुम्हाला जे ॲप्लिकेशन द्यावं लागेल त्या ॲप्लिकेशन म्हणजे फुल ॲप्लिकेशन. ओके, सेकंड ॲब्रिवेटेड ॲप्लिकेशन. ॲब्रिवेटेड ॲप्लिकेशन इज द ॲप्लिकेशन फॉर द मेडिसिन्स कंटेनिंग द एक्झिस्टिंग ॲक्टिव्ह सबस्टन्स लाईक एक्झिस्टिंग ड्रग विथ अ न्यू डोसेस फॉर्म, with a new route of application, with a new strength or with a new clinical study. म्हणजे
असा ड्रग मॉलिक्यूल जो ऑलरेडी युके मार्केटमध्ये आहे, असा ड्रग मॉलिक्यूल जो ऑलरेडी युके मार्केटमध्ये विकला जातोय, फक्त आता आपण चेंजेस कशात करतोय, वी आर चेंजिंग द डोसेस फॉर्म. आजपर्यंत आपण टॅबलेट बनवत होतो, आता टॅबलेटचा आपण सिरप बनवतोय. म्हणजे काय चेंज केला आपण, पॅरासिटामॉल टॅबलेट होती, आता पॅरासिटामॉलचं सस्पेन्शन तुम्ही बनवलं. म्हणजे फक्त डोस फॉर्म तुम्ही चेंज केलाय, टॅबलेट पासनं तुम्ही किंवा सॉलिड डोस फॉर्म पासनं तुम्ही लिक्विड डोस फॉर्म मध्ये आले, पण ड्रग तोच आहे, एक्झिस्टिंग ड्रग इज देयर. तुमच्या लक्षात येत आहे का? द ड्रग इज एक्झिस्टिंग ऑलरेडी इन द युके मार्केट, अँड इफ यू आर अप्लाईंग फॉर द क्लिनिकल ट्रायल स्टडी ऑफ द एक्झिस्टिंग ड्रग मॉलिक्युल, ऑलरेडी जो ड्रग मॉलिक्यूल युके मार्केटमध्ये विकला जातोय, अशा ड्रग मॉलिक्यूलसाठी जर का तुम्ही अप्लाय करतायत, अशा ड्रग मॉलिक्यूलच्या क्लिनिकल ट्रायलसाठी जर का तुम्ही अप्लाय करतायत, तर त्यावेळेस तुम्हाला जो ऍप्लिकेशन जमा करावा लागेल, दॅट ऍप्लिकेशन इज कॉल्ड ॲज अन द ॲब्रिवेटेड ऍप्लिकेशन. दॅट ऍप्लिकेशन इज कॉल्ड ॲज अन द ॲब्रिवेटेड ऍप्लिकेशन. स्टुडंट, होपिंग दॅट यू आर गेटिंग द आयडिया अबाउट दिस टू ऍप्लिकेशन. या दोन ऍप्लिकेशनबद्दल तुम्हाला समजत असेल. फुल ऍप्लिकेशन म्हणजे कुठला ऍप्लिकेशन? जर का आपण नवीन ड्रग मॉलिक्यूल युके मार्केटसाठी रजिस्टर्ड करतोय, तेव्हा आपल्याला फुल ऍप्लिकेशन द्यावं लागेल. आणि जर का आपण एखादं जुनं किंवा एक्झिस्टिंग मॉलिक्यूलसाठी जर का आपण अप्लाय करतोय, तर त्या कंडिशनमध्ये आपल्याला ॲब्रिवेटेड ऍप्लिकेशन फिल करावं लागेल. ओके, मुविंग ऑन टुवर्ड द नेक्स्ट स्लाइड स्टुडंट. इन दिस स्लाइड द फर्स्ट पॉइंट, दिस वन, इन ऑर्डर टू रिसीव द परमिशन टू रन द क्लिनिकल ट्रायल स्टडी, applicant has to first make a satisfaction of MHRA that they have met all the strict safety criteria. आता जर का तुम्हाला MHRA कडे क्लिनिकल ट्रायल स्टडी साठी ऍप्लिकेशन करायचं असेल, तर तुम्हाला सर्वात आधी MHRA च्या टीमला सॅटिस्फाय करावं लागेल दॅट यू हॅव अडॉप्टेड ऑल द स्ट्रिक्ट सेफ्टी क्रायटेरिया. क्लिनिकल ट्रायल स्टडी करण्यासाठी आम्ही सर्व स्ट्रिक्ट सेफ्टी क्रायटेरिया अडॉप्ट केलेले आहेत, हे तुम्हाला पटवून द्यावं लागेल, किंवा तुम्हाला या संदर्भात तुम्हाला MHRA टीमला सॅटिस्फाय करून द्यावं लागेल. ओके, सेकंड, द लेंथ ऑफ असेसमेंट प्रोसेस डिपेंड ऑन द टाइप ऑफ द ड्रग, इनिशियल इन्फॉर्मेशन गिवन बाय द ऍप्लिकंट, फर्दर डिटेल रिक्वायर्ड बाय MHRA, अँड हाऊ फास्ट द क्युरीज आर सॉल्व. आता तुम्ही ऍप्लिकेशन दिलं, तो ऍप्लिकेशन असेसमेंटसाठी जाईल, इव्हॅल्युएशनसाठी जाईल किंवा चेकिंगसाठी जाईल. आता MHRA टीम काय करेल, तुमच्या ऍप्लिकेशनला रिव्ह्यू करेल, तुमच्या ऍप्लिकेशनला असेस करेल. आणि हे ऍप्लिकेशन असेस करताना किती वेळ लागेल हे कशावर अवलंबून आहे? आपण जे ऍप्लिकेशन देतो MHRA कडे, इन ऑर्डर टू स्टार्ट अप विथ द क्लिनिकल ट्रायल स्टडी, आपल्याला क्लिनिकल ट्रायल स्टडी करून घ्यायची आहे, आणि त्या क्लिनिकल ट्रायल स्टडीच्या आधारावर आपल्याला MHRA कडनं लायसन घ्यायचं आहे. तर आधी आपल्याला क्लिनिकल ट्रायल स्टडी करावी लागेल. क्लिनिकल ट्रायल स्टडीचे रिझल्ट चांगले आले का, त्याच्या आधारावर आपल्याला MHRA काय देणार आहे, मार्केटिंग लायसन देणार आहे. तर आता तुम्ही जे काही ऍप्लिकेशन क्लिनिकल ट्रायल स्टडीसाठी जो कुठलाही तुम्ही पहिला ऍप्लिकेशन देणार आहे, त्या ऍप्लिकेशनला MHRA टीम इव्हॅल्युएट करेल, असेस करेल, आणि त्याचं इव्हॅल्युएशन किंवा असेसमेंट करण्यासाठी इट टेक्स अ सर्टन टाइम, अँड दॅट टाइम डिपेंड्स ऑन व्हॉट, दॅट टाइम डिपेंड्स ऑन द टाईप ऑफ ड्रग, इनिशियल इन्फॉर्मेशन गिवन बाय द ऍप्लिकंट, फर्दर डिटेल रिक्वायर्ड बाय MHRA, and how fast the queries are solved by applicant. Understand, student? Now, third point of this slide. Once MHRA gets satisfied with the result and the data submitted related to the medicines and the medical devices, then it gives the authorization or the license to market the product or the device in the UK market. And ekda jar ka MHRA tumcha clinical trial study cha sandarbhatla results pasna satisfied zale, लक्षात असू द्या, माझ्या बोलण्याकडे लक्ष असू द्या, या पॉईंटबद्दल मी सांगतोय. वन्स MHRA इज गेट सॅटिस्फाईड विथ द रिझल्ट अँड द डाटा सबमिटेड इन कन्सर्न ऑफ क्लिनिकल ट्रायल स्टडी, वन्स द MHRA इज गेट सॅटिस्फाईड विथ द रिझल्ट अँड द डाटा सबमिटेड इन कन्सर्न ऑफ क्लिनिकल ट्रायल स्टडीज, देन द MHRA विल इश्यू द लायसन, द MHRA विल गिव्ह यू द ऑथरायझेशन फॉर मार्केटिंग ऑफ युअर प्रोडक्ट इन अ UK मार्केट. म्हणजे जर का तुमच्या क्लिनिकल ट्रायल स्टडीजचे रिझल्ट चांगले आले, त्या रिझल्टने जर का MHRA टीम सॅटिस्फाईड झाली, त्यानंतर MHRA तुम्हाला लायसन इश्यू करून देईल. आणि तो लायसन कसला असणार आहे? दॅट इज द लायसन फॉर द मार्केटिंग ऑफ युअर प्रोडक्ट ऑफ युअर डिव्हाइस इन द UK मार्केट. अंडरस्टँड स्टुडंट? नेक्स्ट पॉईंट ऑर द लास्ट पॉईंट ऑफ दिस पर्टिक्युलर स्लाइड, दिस वन, previously this data is submitted on the paper format but now it can be submitted electronically. adhi jevade data hota MHRA cha sandarbhatla kiwa je kai application tumhi MHRA kade apply karayche, previously that application or that data is submitted toward the MHRA in the paper format
But nowadays, we can submit this data, we can submit the results of our clinical trial study in the electronic format or in the electronic manner. Okay, moving on to the next slide. Now, this is the slide, student, which was representing the procedure of getting the license. At the high point A, what it was representing? It was representing the schematic procedure of getting the license. Jar ka tumhala MHRA kadna marketing license hava asel, tar tyasathi kutlya steps je tumhala follow karave lagtil? What is the sequential procedure for that? The sequential procedure mi ithe schematic diagram madhe represent keleli ahe. Ata ya sequential procedure kade tumhi laksh asu dya. Okay. Now, student, try to understand this sequential procedure. Just a minute. Now, student, this is the sequential procedure which was representing that how one can get the license from MHRA. Firstly, the applicant has to apply for the clinical trial study. Apan kasha sadi apply karu MHRA kade? Sarvat adi, we are applying toward the MHRA for the clinical trial study. We are applying toward the MHRA for a clinical trial study. Okay, then our application will be evaluated. Our application will be assessed by the MHRA. Dusra step madhe kaya sangitla hai? Ke MHRA kaya karna re? MHRA will evaluate our application. Our application will be evaluated by the MHRA. If MHRA is satisfied with our application, jar ka MHRA satisfied zhala, if MHRA is getting satisfied with our application, okay, then they will give us a permission for the clinical trial study. Jar MHRA apply application pasna satisfied zhale, then they will give us a permission for clinical trial study. Okay, next, as once we started with the clinical trial study, ekda jar ka apan apla clinical trial study sobat suruvat keli, then we have to submit the results of clinical trial study. Submission of results of clinical trial study. Lakshat asu dya. Apan application kartoy kashasathi? We are applying for the clinical trial studies. Okay. Apply application assess kela jail, evaluate kela jail from the MHRA. If MHRA is get satisfied with our application, jar ka MHRA satisfied zhala apply application pasna, then MHRA will give us a permission for the clinical trial study. We will start up with the clinical trial study. आपण आपल्या क्लिनिकल ट्रायल स्टडीला स्टार्ट करू. क्लिनिकल ट्रायल स्टडीला स्टार्ट केल्यानंतर जे काही रिझल्ट्स आपल्याला भेटतात क्लिनिकल ट्रायल स्टडीकडनं, आपल्या क्लिनिकल ट्रायल स्टडीचे रिझल्ट कोणाकडे पाठवले जातात? द रिझल्ट्स आर फायनली गिव्हन टू द एक्सपर्ट्स ऑफ MHRA. आपल्या क्लिनिकल ट्रायल स्टडीचे रिझल्ट्स दॅट वेअर हँड ओव्हर टुवर्ड द एक्सपर्ट्स ऑफ MHRA फॉर व्हॉट पर्पज? फॉर इव्हॅल्युएशन अँड असेसमेंट. फॉर इव्हॅल्युएशन अँड असेसमेंट ऑफ अवर रिझल्ट्स of our clinical trial study, the results are handed over toward the experts of MHRA. And if the experts of MHRA are get satisfied, if the experts of MHRA are get satisfied with our clinical trial study results, then finally they will give us a license. They will provide us with a license. Try to understand, student, what I want to explain. This is the simple schematic representation which was representing that how we can get a license from the MHRA. आपल्याला MHRA कडनं कुठल्या प्रकारे लायसन भेटतंय त्याबद्दल ही माहिती आहे. ओके, व्हॉट आय वॉन्ट टू एक्सप्लेन, स्टुडंट, फर्स्ट वी आर अप्लाइंग टूवर द MHRA फॉर द क्लिनिकल ट्रायल स्टडी. अवर ॲप्लिकेशन इज इव्हॅल्युएटेड, इट वॉज असेस्ड बाय द MHRA टीम. If our application is found to be a satisfied, jar ka apla application satisfactory asel, then MHRA will give the permission for the clinical trial study. Aplyala clinical trial study chi permission bhetli, then we will start with our clinical trial study. Then we will generate the data, we will generate the result in concern of clinical trial study. Then our results will be handed over toward the expert team of the MHRA. The expert team of the MHRA will assess the result of our clinical trial study. MHRA चे जे एक्सपर्ट्स असतील ते आपल्या रिझल्टला असेस करतील, ते इव्हॅल्युएट करतील, आणि जर का त्यांना आपले रिझल्ट सॅटिस्फॅक्टरी वाटले, इफ अवर रिझल्ट्स आर सॅटिस्फॅक्टरी फॉर द एक्सपर्ट्स ऑफ MHRA, देन दे विल सॅटिस्फाय विथ अवर रिझल्ट अँड फायनली दे विल प्रोव्हाइड अस अ लायसन. दिस लायसन इज सेड टू बी द परमिशन, ऑर इट इज सेड टू बी अँड द अप्रुव्हल फॉर द मार्केटिंग ऑफ अवर फार्मास्युटिकल प्रोडक्ट or pharmaceutical device in the market of United Kingdom. Okay, student, so this was and the schematic representation of the procedure for getting the license. Okay.
Now this was in the next point, student, which I am going to start now. Sorry. Procedure for marketing authorization. Procedure for marketing authorization. Student, basically four methods are adopted for getting the marketing authorization in United Kingdom market or in other European countries as follow. Basically there are the four methods of the marketing authorization. जर का तुम्हाला मार्केटिंग ऑथरायझेशन हवं असेल ना तर त्यासाठी चार प्रकारच्या मेथड आहे आणि त्या चार वेगवेगळ्या प्रकारच्या मेथडने आपण मार्केटिंग ऑथरायझेशन युके कडनं घेऊ शकतो. पहिली मेथड कुठली आहे? सेंट्रलाइज प्रोसेस. पहिली मेथड आहे सेंट्रलाइज प्रोसेस. ओके, नाउ इन दिस सेंट्रलाइज प्रोसेस, ट्राय टू अंडरस्टँड दिस सेंट्रलाइज प्रोसेस स्टुडंट. सेंट्रलाइज प्रोसेस इन युरोपियन युनियन. A company may submit a single application toward the European Medicine Agency for marketing authorization or for the license of marketing authorization, which will be valid simultaneously in all the European member states. This is called as in the centralized process. यालाच म्हटलं गेलंय centralized process. म्हणजे काय होतंय की जर का तुम्हाला तुमच्या प्रोडक्टचं किंवा तुमच्या मेडिकल डिवाइसचं मार्केटिंग ऑथरायझेशन पाहिजे असेल and you doesn't want it in any one single country, तुम्हाला कुठल्या एका कंट्रीसाठी नाही, तुम्हाला पूर्ण युरोपियन युनियनसाठी. If you want that marketing authorization for the entire European Union, purna European Union sathi tumhala jar ka tumhala ti marketing authorization paije asel, then you have to submit your application toward the EMEA. You have to submit your application toward the EMEA, that is the European Medicine Agency. And jar ka European Medicine Agency ne tumhala license deun dila, tar tumcha product jo hai, that product will acquire or you will acquire the marketing authorization, you will acquire the license which is valid simultaneously in all the European member state. जेवढे युरोपियन मेंबर स्टेट आहे, मी तुम्हाला मागच्या लेक्चरला सांगितलं होतं बेसिकली और टिल अप टू नाउ देर आर टोटली 27 युरोपियन मेंबर स्टेट. फ्रान्स, जर्मनी, इटली, फिनलँड, पोलँड, ओके, देन इंग्लंड, ऑल दिस कम्स अंडर द युरोपियन मेंबर और युरोपियन युनियन कंट्रीज. दे आर सेड टू बी द मेंबर्स ऑफ युरोपियन युनियन स्टेट. दे आर सेड टू बी द मेंबर स्टेट्स ऑफ युरोपियन युनियन. तर म्हणूनच याला सेंट्रलाइज प्रोसेस म्हटलं गेलं आहे. सेंट्रलाइज प्रोसेसचा अर्थ काय होतोय स्टुडंट, ट्राय टू अंडरस्टँड दॅट थिंग. व्हॉट डज इट मीन सेंट्रलाइज प्रोसेस? सेंट्रलाइज प्रोसेस इन द सेन्स यू आर अप्लाइंग टुवर्ड द युरोपियन मेडिसिन एजन्सी फॉर हॅव्हिंग अ मार्केटिंग ऑथरायझेशन ऑफ युअर फार्मास्युटिकल प्रोडक्ट ऑर फॉर हॅव्हिंग अ मार्केटिंग ऑथरायझेशन ऑफ युअर मेडिकल डिवाइस. यू आर अप्लाइंग, यू आर गिव्हिंग द ॲप्लिकेशन टुवर्ड द युरोपियन मेडिसिन एजन्सी EMEA. ओके, and once your application is approved by the EMEA, jar EMEA ne tumhala tumcha application la approve kela asel, tumhala jar ka license dila asel, to tumcha jo pharmaceutical product ahe kiwa tumcha jo medical device ahe to purna european member state madhe at a time lagu hun jail, mhanje marketing sathi at a time sarva european union cha member state madhe to applicable hun jail. yete lakshat ha point mi parat ekda vachun dakhotoy tumhala, tumhi samjun ghenacha prayatna kara. centralized process. In the European Union, a company may submit a single application toward the European Medicine Agency for a marketing authorization, that is for a license. Marketing authorization म्हणजे आपल्याला काय हवंय? आपल्याला license हवंय, which will be valid simultaneously in all the European member state. It will be valid simultaneously in all the European member state. Okay student, now second point or the second method of marketing authorization. The second method, that is called as national procedure. It is a national procedure. Each European member state is having its own procedure for authorization of medicine that falls outside the scope of centralized procedure. आता ही काय झाली, ही जी पहिली मेथड होती ना, पहिली मेथडला नावच दिलं गेलंय सॉरी स्टुडंट, पहिल्या मेथडला नावच दिलं गेलंय सेंट्रलाइज प्रोसेस. पहिल्या मेथडला नाव दिलं गेलंय सेंट्रलाइज प्रोसेस, म्हणजे आपण फक्त एकाच एजन्सीकडे ऍप्लिकेशन करतोय. कुठल्या एजन्सीकडे ऍप्लिकेशन करतोय? युरोपियन मेडिसिन एजन्सीकडे. सॉरी, आपण फक्त युरोपियन मेडिसिन एजन्सीकडे ऍप्लिकेशन करतोय आणि त्या ऍप्लिकेशनच्या आधारावर आपल्याला पूर्ण युरोपियन मेंबर स्टेटमध्ये आपला प्रोडक्ट विकता येऊ शकतो. पूर्ण सर्व युरोपियन मेंबर स्टेटमध्ये आपण आपल्या प्रोडक्टचं मार्केटिंग ऑथरायझेशन आपल्याला भेटतंय. सॉरी स्टुडंट फॉर डिस्टर्बन्स. म
means once we got the approval, once we got the license from European Medicine Agency, then our product is valid in all the member states of the European Union. That is called as centralized process. National procedure, प्रत्येक युरोपियन मेंबर स्टेटची स्वतःची एक पॉलिसी आहे, स्वतःचे काही रूल्स आहेत, स्वतःचे काही नियम आहेत. आणि जर का तुम्ही त्या पर्टिक्युलर कंट्रीचं, त्या पर्टिक्युलर मेंबर स्टेटचं जर का तुम्ही रूल फॉलो करत असाल, देन यू हॅव टू फॉलो द रूल ऑफ दॅट पर्टिक्युलर नेशन अँड यू हॅव टू अप्लाय फॉर दॅट पर्टिक्युलर नेशन और फॉर दॅट पर्टिक्युलर कंट्री और आय कॅन से फॉर दॅट पर्टिक्युलर मेंबर स्टेट. आता जसं मी तुम्हाला सांगितलं की टोटली 27 युरोपियन युनियनचे मेंबर स्टेट्स आहेत. फॉर एक्झाम्पल जर्मनी, इटली, फ्रान्स, ओके, देन फिनलँड, पोलँड, दीज आर द व्हेरियस डिफरंट मेंबर स्टेट्स ऑफ युरोपियन युनियन. आता मला पूर्ण युरोपियन युनियनमध्ये माझा प्रोडक्ट रजिस्टर्ड करायचं नाही आहे, मला माझ्या प्रोडक्टचं मार्केटिंग ऑथरायझेशन फक्त जर्मनीसाठी पाहिजे. मला माझ्या प्रोडक्टचं मार्केटिंग ऑथरायझेशन फक्त जर्मनीसाठी पाहिजे. आता जर का फक्त जर्मनीसाठी मला मार्केटिंग ऑथरायझेशन पाहिजे असेल तर त्यासाठी मी कुठली प्रोसिजर फॉलो करेल? आय विल फॉलो द नॅशनल प्रोसिजर. ट्राय टू अंडरस्टँड स्टुडंट, जस्ट अ मिनिट स्टुडंट. Sorry student, once again, and thanks for your patience. So if I want to register my pharmaceutical product in a single member state of the European Union, then in that condition I have to follow the national procedure. I'm not going to follow the centralized procedure. Because centralized procedure mein kya hota hai ki maza product jo hai to European Union cha pratyek member state madhe implement hun jail, to valid hun jail. Pan jar ka mala प्रत्येक युरोपियन स्टेटमध्ये माझा प्रोडक्ट विकायचा नाही आहे, आय जस्ट वॉन्ट टू सेल आउट माय प्रोडक्ट इन द जर्मनी, देन आय हॅव टू फॉलो द रूल्स अँड द रेग्युलेशन, आय हॅव टू फॉलो द नॅशनल प्रोसिजर ऑफ अ जर्मनी. अंडरस्टँड स्टुडंट? सो दॅट वॉज द सेकंड मेथड, दॅट इज द नॅशनल प्रोसिजर. ॲप्लिकंट हॅज टू सबमिट अन ॲप्लिकेशन टू द कम्पिटंट ऑथॉरिटी ऑफ द मेंबर स्टेट. एक्झाम्पल, इफ यू वॉन्ट टू लॉन्च युअर प्रोडक्ट ओनली इन द यू के मार्केट, देन यू हॅव टू फॉलो द रूल्स अँड रेग्युलेशन और यू हॅव टू सबमिट युअर ॲप्लिकेशन टू वर्ड द MHRA. म्हणजे ही जी नॅशनल प्रोसिजर आहे ना, त्याचं एक एक्झाम्पल मी इथे ठेवलं आहे या पॉईंटमध्ये. नॅशनल प्रोसिजर आहे ना, त्याचं एक एक्झाम्पल मी ठेवलं आहे. इफ ॲप्लिकंट हॅज टू सबमिट अन ॲप्लिकेशन टू द कम्पिटंट ऑथॉरिटी ऑफ द मेंबर स्टेट. फॉर एक्झाम्पल, इफ द ॲप्लिकंट वॉन्ट टू लॉन्च हिज प्रोडक्ट, जर का ॲप्लिकंटला त्याचा फार्मास्युटिकल प्रोडक्ट फक्त UK मार्केटमध्ये विकायचा असेल, तर त्याला ॲप्लिकेशन कोणाकडे करावं लागेल? ही हॅज टू गिव्ह द ॲप्लिकेशन टू वर्ड द MHRA. त्याला फक्त MHRAकडे ॲप्लिकेशन द्यावं लागेल. अंडरस्टँड? दॅट इज कॉल्ड ॲज नॅशनल प्रोसिजर. ओके, नेक्स्ट थर्ड वन, डिसेंट्रलाइज प्रोसिजर. तिसरी प्रोसिजर कुठली आहे? डिसेंट्रलाइज. पहिली सेंट्रलाइज प्रोसिजर होती, दुसरी नॅशनल होती, आणि तिसरी आहे डिसेंट्रलाइज. युझिंग दिस प्रोसिजर, applicant can apply for simultaneously authorization in more than one European member state. In more than one European member state or one in more than one European country for the product that have not yet been authorized in any European country or European Union country and that do not fall in the scope of the centralized process. Ata baga, centralized process, pahili method madhe, ya pahilya method madhe, mi kaya sangitla, ki at a time, सर्व मेंबर स्टेटमध्ये आपला प्रोडक्ट लागू व्हायला पाहिजे असं जर करायचं असेल तर आपण सेंट्रलाइज प्रोसिजर फॉलो करू. आपल्याला फक्त कुठल्या एकाच मेंबर स्टेटसाठी आपलं प्रोडक्ट लागू करून घ्यायचं असेल तर आपण नॅशनल प्रोसेस फॉलो करू. आता डिसेंट्रलाइज प्रोसेस म्हणजे काय? टोटल मी तुम्हाला सांगितले की 27 मेंबर स्टेट आहेत. युरोपियन युनियनचे किती मेंबर स्टेट आहेत? 27. पण आता मला माझा प्रोडक्ट पूर्ण 27 मेंबर स्टेटमध्ये लागू नाही करायचा आहे, बट आय वॉन्ट अ मार्केटिंग ऑथरायझेशन for the 5 member states of European Union. I want a marketing authorization
only for the five member states of the European Union out of 27. टोटल किती मेंबर स्टेट्स आहे 27. पण या 27 पैकी मला फक्त 5 मेंबर स्टेटमध्ये माझा प्रोडक्ट लॉन्च करायचा आहे किंवा माझ्या प्रोडक्टचं मला मार्केटिंग ऑथरायझेशन पाहिजे, तर त्यावेळेस आय विल फॉलो द डिसेंट्रलाइज प्रोसिजर. मी नॅशनल प्रोसिजरही फॉलो करणार नाही, कारण नॅशनल प्रोसिजरने आपण फक्त एका मेंबर स्टेटमध्ये आपल्या प्रोडक्टचं परमिशन घेतोय, किंवा नॅशनल प्रोसिजर जर का फॉलो केली तर त्याच्याने आपला प्रोडक्ट फक्त कुठल्या तरी एकाच युरोपियन युनियनच्या मेंबर स्टेटमध्ये लागू होईल. पण आता 27 पैकी जर समजून घ्या मला 5 किंवा 10 युरोपियन मेंबर स्टेटमध्ये माझा प्रोडक्ट लॉन्च करायचा असेल, देन इन दॅट कंडिशन आय विल फॉलो द गाईडलाईन, आय विल फॉलो द प्रोसिजर, दॅट इज द थर्ड वन, डिसेंट्रलाइज प्रोसिजर. स्टुडंट परत लक्ष असू द्या, मी इथे थेरी वाचून सांगतोय तुम्हाला, तुमच्या लक्षात येईल. यूजिंग दिस प्रोसिजर ऍप्लिकंट कॅन अप्लाय फॉर सायमल्टेनियस ऑथरायझेशन इन मोर दॅन वन युरोपियन युनियन कंट्री, इन मोर दॅन वन युरोपियन युनियन कंट्री फॉर द प्रोडक्ट दॅट हॅव नॉट एट बीन ऑथराइज इन एनी युरोपियन कंट्री अँड दॅट डू नॉट फॉल इन द स्कोप ऑफ द सेंट्रलाइज प्रोसिजर. लक्षात येत आहे तुमच्या? म्हणजे पूर्ण 27 मेंबर स्टेटमध्ये जर का प्रोडक्ट लागू करून घ्यायचा असेल तर सेंट्रलाइज प्रोसिजर, कुठल्याही एका मेंबर स्टेटमध्ये जर का आपल्याला प्रोडक्ट लागू करून घ्यायचा असेल तर नॅशनल प्रोसिजर, आणि एकापेक्षा जास्त युरोपियन युनियनच्या मेंबर स्टेटमध्ये जर का आपला प्रोडक्ट आपल्याला लागू करून घ्यायचा असेल किंवा त्याचं मार्केटिंग लायसन आपल्याला हवं असेल तर त्यासाठी आपण प्रोसिजर फॉलो करू, ती म्हणजे डिसेंट्रलाइज प्रोसिजर. अंडरस्टँड? आता चौथी प्रोसिजर, फोर्थ वन, म्युच्युअल रिकग्निशन प्रोसिजर. म्युच्युअल रिकग्निशन प्रोसिजर, इन दिस प्रोसिजर इफ द मेडिसिन इज ऑलरेडी ऑथराइज इन वन मेंबर स्टेट अँड इफ द ऑथरायझेशन इज रिक्वायर्ड फॉर द सेम मेडिसिन इन अनदर मेंबर स्टेट, देन द असेसमेंट अँड द मार्केटिंग ऑफ द फर्स्ट मेंबर स्टेट शुड बी म्युच्युअली रिकॉग्नाइज बाय द अदर मेंबर स्टेट, दॅट इज द सेकंड मेंबर स्टेट. हेन्स दिस प्रोसिजर ऑफ म्युच्युअल रिकग्नायझेशन प्रोसिजर इज मेनली यूज to extend the existing marketing authorization in the other countries. Thus, this procedure is also called as repeat use procedure. आता लक्षात असू द्या. Hoping that you have an understand from this theory. या थेरीवरूनच तुमच्या लक्षात आलं असेल म्युच्युअल रिकग्नायझेशन प्रोसिजर. आता मी तुम्हाला सांगतोय टोटल किती मेंबर स्टेट आहे युरोपियन युनियनमध्ये. 27 मेंबर स्टेट्स आहेत युरोपियन युनियनमध्ये. ओके, माझा प्रोडक्ट समजून घ्या जर्मनीसाठी ऑलरेडी ऑथराइज झालेला आहे. माझ्या प्रोडक्टला, माझा जो फार्मास्युटिकल प्रोडक्ट आहे किंवा मेडिकल डिवाइस आहे, तो ऑलरेडी जर्मनीच्या मार्केटमध्ये विकला जातोय. आता जर्मनी इज सेड टू बी वन ऑफ अँड द मेंबर स्टेट ऑफ युरोपियन युनियन. जर्मनी एक मेंबर स्टेट आहे युरोपियन युनियनमधला. ऑलरेडी माझा प्रोडक्ट जर्मनीमध्ये विकला जातोय. आता फक्त मला त्या प्रोडक्टचं मार्केटिंग ऑथरायझेशन एक्सपांड करायचं आहे. जर्मनीपासनं मला त्याला आता इटलीमध्येही विकायचं आहे, कारण इटली पण एक मेंबर स्टेट आहे युरोपियन युनियनचं. मी तुम्हाला एक्झाम्पल सांगताना सांगितलं जर्मनी, फ्रान्स, इटली, फिनलँड, पोलँड अँड मेनी अदर कंट्रीज, दे आर सेड टू बी द मेंबर्स ऑफ युरोपियन युनियन. आता मी काय म्हणतोय की माझा प्रोडक्ट ऑलरेडी जर्मनी मार्केटमध्ये विकला जातोय, माझ्या प्रोडक्टला ऑलरेडी मार्केटिंग लायसन अवेलेबल झालेलं आहे, पण कुठल्या मार्केटसाठी? जर्मनी मार्केटसाठी. आता मला फक्त मार्केटिंग ऑथरायझेशन जी आहे ना ते एक्सपांड करून घ्यायचं आहे, म्हणजे जर्मनी सोबत सोबत आता मला माझा प्रोडक्ट इटलीमध्येही विकायचा आहे. जर्मनीमध्ये तो विकला जातोच आहे, आता इटलीमध्येही मला तो प्रोडक्ट विकायचा आहे. तर त्यासाठी म्युच्युअल रिकग्नायझेशन प्रोसिजर आय विल फॉलो, कारण माझा प्रोडक्ट ऑलरेडी एका युरोपियन स्टेटमध्ये विकला जातोय, फक्त आता मला त्याचा तोच प्रोडक्ट आता मला दुसऱ्या युरोपियन स्टेटमध्ये पण विकून घ्यायचा आहे. तर त्यासाठी जी प्रोसिजर मला फॉलो करावी लागेल, दॅट इज द म्युच्युअल रिकग्नायझेशन प्रोसेस. लक्षात असू द्या, मी परत एकदा थेरी वाचतोय. इन दिस प्रोसिजर इफ अ मेडिसिन इज ऑलरेडी ऑथराइज्ड इन अ वन मेंबर स्टेट, म्हणजे माझा प्रोडक्ट जो आहे किंवा माझा मेडिसिनल प्रोडक्ट जो आहे तो ऑलरेडी एका मेंबर स्टेटमध्ये ऑथराइज झालेला आहे, फॉर एक्झाम्पल जर्मनी, अँड इफ द ऑथरायझेशन इज रिक्वायर्ड फॉर द सेम मेडिसिन, आता तोच मेडिसिनल प्रोडक्ट मला दुसऱ्या मेंबर स्टेटमध्ये विकायचा आहे, and if the authorization is required for same medicine in another member state, then the assessment and the marketing of the first member state, ya pahilya member state la kay mhatla gele reference member state, mhanje already germany madhe vikla jatoy ta reference member state kutla zala majya sathi germany, then try to understand, then the assessment and marketing of first member state will be considered as in the reference
should be mutually recognized by the other member state, that is the second member state. Hence, this procedure of mutual recognition procedure is mainly used to extend the existing marketing authorization in other country. जर का मला माझं मार्केटिंग ऑथरायझेशन वाढवून घ्यायचं असेल, त्याचं एक्सपान्शन करायचं असेल, आता जर्मनीपासनं त्याला इटलीपर्यंत मला एक्सपांड करायचं असेल, तर त्यावेळेस जी प्रोसिजर मी फॉलो करेल, दॅट प्रोसिजर इज कॉल्ड ॲज म्युच्युअल रिकॉग्नायझेशन प्रोसिजर. ओके स्टुडंट, अँड लास्ट पॉईंट, दिस प्रोसिजर इज ऑल्सो कॉल्ड ॲज रिपीट यूज प्रोसिजर. इट इज ऑल्सो कॉल्ड ॲज रिपीट यूज प्रोसिजर. ओके स्टुडंट, सो दिस वॉज इन द पॉईंट विच आय हॅव बीन एक्सप्लेन यू about the procedures for marketing authorization. Basically, there are the four procedures for marketing authorization in the market of European Union, in the market of United Kingdom. United Kingdom cha market sathi char prakaracha marketing authorization procedure ahe. Pahili manje centralized. Jar centralized application apan kela asel ta apla product la sarva European Union state cha member state madhe marketing authorization bhetel. National procedure, पर्टिक्युलरली कुठल्या एका देशासाठी किंवा कुठल्या एका युरोपियन मेंबर स्टेटसाठी जर का तुम्हाला परमिशन हवी असेल, मार्केटिंग ऑथरायझेशन पाहिजे असेल, तर तुम्हाला नॅशनल प्रोसिजर फॉलो करावी लागेल. डिसेंट्रलाइज प्रोसिजर, एकापेक्षा जास्त युरोपियन युनियन मेंबर स्टेटमध्ये जर का आपल्याला आपला प्रोडक्ट विकायचा असेल, एकापेक्षा जास्त मेंबर स्टेट युरोपियन युनियनच्या मेंबर स्टेटमध्ये आपल्याला आपला प्रोडक्ट विकायचा असेल, तर त्यावेळेस डिसेंट्रलाइज प्रोसिजर. म्युच्युअल रिकग्निशन, ऑलरेडी आपला प्रोडक्ट एखाद्या मेंबर स्टेटमध्ये विकला जातोय आणि आता आपल्याला मार्केटिंग ऑथरायझेशन वाढवून घ्यायचं आहे, एका स्टेटपासून दुसऱ्या स्टेटसाठी पण आपल्याला मार्केटिंग ऑथरायझेशन पाहिजे असेल, तर त्यासाठी आपण जी प्रोसिजर फॉलो करू, दॅट इज द म्युच्युअल रिकग्निशन प्रोसेस. सो स्टुडंट, होपिंग दॅट यू हॅव अंडरस्टँड अबाउट दिस MHRA. मी तीन पॉईंट तुम्हाला आज शिकवले MHRA मध्ये, दॅट व्हॉट इज MHRA. सेकंड, आय एक्सप्लेन यू व्हॉट आर द रेग्युलेटरी रिक्वायरमेंट्स for the registration of your product in the UK market, and third, I explained you about the procedures for marketing authorization. Four types of the procedures are there for marketing authorization of your pharmaceutical product, of your medical device in the United Kingdom market or in the market of European Union. Okay student, one more point is remain from this chapter. Ya chapter madna ajun ek point rahilela aahe, that is the regulatory requirement for dossier preparation and compilation to submit in MHRA. What are the requirements for the dossier preparation and the compilation of the data required to submit in MHRA? जर तुम्हाला MHRA मध्ये dossier submit करायचं असेल, तुमचे documentation submit करायचे असेल, तर त्यासाठी कुठल्या कुठल्या प्रकारचे documents लागतात, काय काय requirements आहेत त्यासाठी, ते आपल्याला समजून घ्यायचे आहे. So I will start this particular point in the next lecture. Okay student, so thank you very much. I'm going to stop here.